नमस्कार, सुग्रणमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत। तर आज आपण सेपरेट मटन न शिजवता बोकडाचं मटन सुक्क कसं बनवायचं ते पाहणार आहोत। हे चवीला एकदम झणझणीत आणि मस्त होतं। जसं आपण हॉटेलमध्ये गेल्यानंतर सुक्क मटन घेतो त्याप्रमाणे चवीला आणि बनवण्याची सोपी पद्धत आहे। तर तुम्ही अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राइब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राइब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनलाही दाबा, म्हणजे तुम्हाला माझी प्रत्येक रेसिपी पाहता येईल। तर आज आपण बोकडाचं सुक्क मटन बनवूयात। तर अर्धा किलो मटन आणलेलं आहे। तर हे स्वच्छ पुसून नंतर स्वच्छ धुवून घेतले, कारण पुसावं लागतं, कारण यामध्ये बारीक बारीक केस असू शकतात बोकडाची, त्यामुळे मी स्वच्छ पुसून धुवून घेतलेलं आहे। तर आता यावरती आपण मीठ टाकून घेऊया। तर मोठं मीठ मी टाकून घेतले, 1 चमचा हळद, धना पावडर 1 चमचा धना पावडर टाकली। आता यावरती मटन मसाला 1 चमचा, यामध्येच लाल मिर्च पावडर 1 चमचा, काळं तिखट। तर ही काळं तिखट मी घरी बनवलेलं आहे, याची रेसिपी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये मिळेल। लसूण पेस्ट, अद्रक पेस्ट, थोडीशी कोथिंबीर। तर हे सगळं आता आपण हाताच्या सहाय्याने या मटणाला लावून घेऊयात, कारण हे मटण आता आपण मॅरिनेट करण्यासाठी 10 ते 15 मिनिटं फ्रीज मध्ये ठेवणार आहोत। जर तुमच्याकडे जास्त वेळ असेल तर तुम्ही अर्धा ते 1 तास फ्रीज मध्ये मॅरिनेट करण्यासाठी ठेवू शकता। मटण मॅरिनेट होईपर्यंत मी हे साहित्य चिरून घेतलेलं आहे। 2 टोमॅटो, कोथिंबीर, खोबरं बारीक कुटून घेतले, थोडंसं फुटाण्याचं पीठ, 2 कांदे बारीक चिरून घेतलेत आणि तेल। तर आता आपण याला फोडणी देऊन घेऊयात, कारण कांदा भाजण्यासाठी खूप वेळ लागतो। तर एका कढईमध्ये मी तेल टाकून घेतले। आता यामध्ये तेल छान तापलं की यामध्ये कांदा टाकून घेऊयात, कारण कांदा आपल्याला पूर्ण असा लालसर होईपर्यंत भाजायचा आहे, त्यामुळे थोडासा वेळ लागतो। तर बारीक गॅसवर छान असा कांदा भाजून घेऊयात। कांदा जर कमी भाजला तर आपलं जे मटण आहे बोकडाचं ते चवीला गोड लागतं, त्यामुळे कांदा छान असा लालसर होईपर्यंत भाजून घेऊयात। जर कांदा कमी भाजला तर चव वेगळी लागते, त्यामुळे छान असा लालसर होईपर्यंत कांदा भाजून घेऊयात। बारीक चिरून घेतलाय मी कांदा। तर कांदा छान असा लालसर व्हायला सुरुवात झाली आहे। तर अशा पद्धतीने आता आपण यामध्ये टोमॅटो टाकून घेऊयात। टोमॅटो ही शक्य असेल तर बारीक चिरून घ्यायचंय। तर 2 टोमॅटो मी बारीक चिरून घेतले होते, ते छान असे एकत्र करून घेऊयात। टोमॅटो आणि कांदा चांगलं 5 मिनिटं तरी आपण या तेलामध्ये छान असं भाजून घेऊयात। तर त्यानंतर मी यामध्ये फुटाण्याचं पीठ टाकून घेतले, यामध्येच खोबरं पण टाकून घेऊयात, जे मी बारीक कुटून घेतले। तर हे आपण जे मटण आहे ते सेपरेट नाही शिजवलेलं, डायरेक्ट आपण यामध्ये शिजवणार आहोत। तर छान असं एकत्र केले तेलामध्ये। जर तुम्हाला वाटत असेल की थोडं सुक्क वाटते तर तुम्ही यामध्ये थोडंसं तेल टाकू शकता। तर आता मॅरिनेट केलेलं जे मटण आहे बोकडाचं ते यामध्ये टाकून घेऊयात। आणि कढईऐवजी तुम्ही कुकर सुद्धा वापरू शकता। कुकरमध्ये तर खूप पटकन होतं। कुकरमध्ये 4 शिट्ट्यामध्ये हे तुमचं जे सुक्क मटण आहे ते तयार होईल। आणि कढईमध्ये आता आपल्याला अर्धा ते पाऊण तास लागणार आहे, कारण बोकडाचं मटण शिजण्यासाठी वेळ लागतो। तर मी कढईमध्ये केले, तुम्ही कुकरमध्ये 4 शिट्ट्यामध्ये पटकन करून घेऊ शकता। प्रोसेस हीच करायची, फक्त कुकरमध्ये बनवायचे। तर अशा पद्धतीने मी मिक्स करते, कारण छान असं एकत्र होतं अशा पद्धतीने जर मिक्स केलं तर गॅस कमी ठेवलाय आणि छान असं एकत्र झालंय सगळं। तर आता यामध्ये थोडंसं गरम पाणी टाकायचे, 1 ग्लास पाणी टाकले, कारण या 1 ग्लास पाण्यामध्येच पूर्ण मटण आपलं सुक्क शिजलं पण जाईल आणि सेपरेट शिजवायची पण गरज पडणार नाही। तर अशा पद्धतीने पाणी टाकल्यानंतर एकत्र करून घेऊयात। आणि आता आपण लीड झाकून याला अर्धा ते पाऊण तास शिजून देणार आहे, परंतु मध्ये मध्ये मी सतत असं हलवत राहिले, कारण सगळं मटण शिजणं आवश्यक असतं, त्यामुळे सतत असं ढवळत राहायचंय। 5 ते 10 मिनिटांनी मी चेक केलं की व्यवस्थित शिजतंय का नाही। तर कुकरमध्ये तर खूप पटकन होतं। तर अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता पाणी पण पूर्ण आटायला सुरुवात झाली। पूर्ण सुक्क होईपर्यंत आपण हे सुक्क मटण शिजून द्यायचे। थोडीशी वेगळी पद्धत आहे, परंतु चव छान लागते, कारण यामध्ये जे आपण कांदा आणि टोमॅटो छान असं भाजून घेतले, त्यामुळे सुक्क मटण एकदम चवदार लागतं। तर अशा पद्धतीने पाणी पूर्ण सुक्क होईपर्यंत मी शिजून घेते।
आणि शिजवल्यानंतर तुम्ही बघू शकता एकदम छान असं सुक्क झाले. आणखीनही जर तुम्हाला सुक्क आवडत असेल तर थोड्या वेळ आणखीन तुम्ही शिजून दिलं तरी सुद्धा चालतं, परंतु ही ग्रेव्ही जी आहे ती खूप छान लागते. त्यामुळे थोडंसं ओलसर आहे तोपर्यंतच मी गॅस बंद केलाय आणि काढून घेते. तुम्ही बघू शकता खूप छान असं मटण तयार झालेलं आहे. नॉनव्हेजच्या वेगवेगळ्या रेसिपी मी या अगोदर अपलोड केलेल्या आहेत, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. पातळ रस्सा कसा बोकडाच्या मटणाचा बनवायचा तो पण व्हिडिओ मी या अगोदर अपलोड केलेला आहे, तर तोही तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. आणि कमेंटमध्ये सांगायला विसरू नका की तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली. परत भेटूयात एका नव्या रेसिपीसोबत. तोपर्यंत माझ्यासोबत असेच नवनवीन पदार्थ बनवत राहा.